श्री विनायक सुझुकी सिंधुदुर्गचे अधिकृत विक्रेते श्री विनायक व्हील्स प्रायव्हेट लिमिटेड या उन्हाळ्यात सुझुकी सोबत लॉंग ड्राईव्हचा आनंद घ्या आणि मिळवा खात्रीशीर आकर्षक भेटवस्तू। पत्ता प्लॉट नंबर 92 MIDC तालुका कुडाळ जिल्हा सिंधुदुर्ग। संपर्क 9423989781 9423989783 आणि 860558637676। दिवंगत अजित पवार यांच्या जयंतीचं औचित्य साधून राज्यातील सर्व जिल्ह्यांमध्ये 22 जुलै ते 1 ऑगस्ट या कालावधीत महाआरोग्य शिबिराचं आयोजन केलं आहे। सिंधुदुर्ग वैद्यकीय महाविद्यालयात या महाआरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं असून या शिबिराची पाहणी पालकमंत्री नितेश राणे यांनी केली आहे। पहिल्याच वर्षी आदरणीय अजितदादा पवारांच्या जयंतीच्या निमित्ताने राज्य शासनाच्या मार्फत 22 जुलै ते 1 ऑगस्टपर्यंत हे आरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये अशा पद्धतीचं आयोजन आमचे मंत्री आदरणीय मुश्रीफ यांच्या माध्यमातून आणि मार्गदर्शनाखाली होत आहे। याचं उद्घाटन काल 22 जुलैला आदरणीय कैलासवासी अजितदादांच्या जयंतीच्या निमित्ताने, त्याचबरोबर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने याचं काल उद्घाटन झालं आणि ह्या पूर्ण शिबिराला अतिशय चांगला प्रतिसाद आहे। चांगल्यातले चांगले डॉक्टर असो आणि विविध उपचार, जे काही उपचार आमच्या जिल्ह्यामध्ये होत नाहीत पण त्याच्याहीसाठी काही तज्ज्ञ लोकांना आमच्या जिल्ह्याकडे ह्या शिबिरच्या निमित्ताने बोलवलेलं आहे। उदाहरण ब्रेस्ट कॅन्सर तपासणीसाठी जी मशीन जी आमच्याकडे इथे नाही ती कोल्हापूरकडून उपलब्ध करून आम्हाला दिलेली आहे आणि ह्यामुळे जनतेमध्ये निश्चित पद्धतीने समाधान आहे। त्यांना चांगले उपचार ह्या निमित्ताने भेटत आहेत आणि म्हणून कैलासवासी आमचे अजितदादा पवारांच्या एकंदरीत जो काय त्यांनी कारभार आणि महाराष्ट्राच्या विकासाचं स्वप्न जे त्यांनी पाहिलं त्याला साजेसा आरोग्य शिबिर आमच्या राज्य शासनाच्या मार्फत आयोजित केलेलं आहे।